After this, the last match between Maratha Punjab and winner of this game. Umpire, remember there is a 30 minutes calculated time for each inning. Mahindra Sport, आपको opener भेजना है please. Raj Tari, all the best for Mahindra Sport. So two openers. Yes, change their stage. It is sending a Bhiwandi and AB de Villiers, Gyasuddin Sheikh and George Billy of Bhiwandi, Hari Joshi. But I think Gyasuddin is the in-form all-rounder in this season and Hari Joshi is struggling for his form. Gyasuddin Sheikh and Hari Joshi, these two are the openers. Ajay Bhuye talking with umpire Shanu Qureshi. He is going to be super all-rounder. Suraj Kene open the bowling attack. Harish Bhuye Sawat, all the best for Maratha Punjab, Mahindra Sports. Short Thurman, short fine leg, Dipesh Gali, cover point, cover and straightish mid off. This time first ball, they threw for one, ball is travelling to silly mid on and with the stock, Hari Joshi off the mark, one for no wicket. Kunal Matre, Bhadwar, all the best for Mahindra Sport. The last match of evening between Maratha Punjab and winner of this game. Suraj Kene. Post to Gyasuddin, try to drive in front of the wicket. Bottom of the bat, ball is travelling to second slip and there will be no run. Fine delivery from Suraj Kene. Fuller length around the off stump. Suraj Kene. Right arm over the wicket. Post to Gyasuddin, slow one, late rebate from Gyasuddin. There is a extra bounce and Gyasuddin beats him outside of stump. Fine delivery from Suraj Kene. Nana Sport done outstanding job so far, but lost the match. This time Gyasuddin put away mighty blow, big one, 6 runs. Superb stroke from Gyasuddin Sheikh, he off the mark with 6 and his score was up to 7 for no wicket. This is the good battle between Suraj Kene and Gyasuddin Sheikh. Gyasuddin Sheikh is the informal rounder in this season. This time another mighty blow. Should be a 6. Yes, it is. High and handsome.
nice execution, beautifully played all the way to the long on for a magnificent hit for six. Two consecutive six. Gasuddin on fire now. Here goes Suraj Kane. Goes to Gasuddin, try to drive, think outside edge, rose to his quarry, third man boundary for four. अंजाम दिया था लेकिन सराहना करनी होगी पराग जादव की। अब तक का सबसे अच्छा कैच मातोश्री कप का। स्कोर इस वक्त 18 रन एक विकेट गंवाने के बाद 16 रन बनाने के बाद गैसुद्दीन आउट हुए। नए बैट्समैन बाला तरे को बल्लेबाजी को भेजा है। हरी जोशी सामना कर रहे हैं दर्शन पाटिल का। दर्शन पाटिल की खासियत है कि ज्यादा जगह नहीं देते हैं बैट्समैन को। विकेटों में गिनती ऑफिस टॉस खेला है। आउटफील्ड में एवन पवन मौजूद थे मिड विकेट पे। तेज थ्रो पहुंचा एक रन। स्कोर 19 पे पहुंचा है। दर्शन पाटिल राइट आर्म ओवर द विकेट गेंदबाजी कर रहे हैं। धीमा किया था लेग कटर हाथों के पीछे से बीट किया बैट्समैन हरी जोशी को बाला तरे को। अच्छी गेंदबाजी। इसके बाद आज शाम का आखिरी मुकाबला आप देखने जा रहे हैं मराठा पंजाब। और इस मैच की विजेता टीम कल ठीक 8:30 बजे सोना देवी और पाइनियर। बढ़िया गेंद कट के अंदर की जानी भाई थी। देखिए विकेट टू विकेट बॉलिंग करना इतना आसान नहीं रहता है। उसके लिए आपके पास बहुत ज्यादा अभ्यास प्रैक्टिस चाहिए। विकेट टू विकेट बॉलिंग कर रहे हैं दर्शन। यसुद्दीन ने बहुत बढ़िया शुरुआत दी थी
लेकिन एक अच्छे कैच के बाद आउट हुए राइट आर्म ओवर द विकेट जाते हुए। फुल टॉस गेंद भेज दिया है डाउन द ग्राउंड 6 रन। बजाया है धाव संख्या 2 षटक सावती नंतर धाव फलकावर 25 धावा पहिल्या षटकामध्ये 17 तर दुसऱ्या षटकामध्ये 8 धावा। जर विचार केला तर दर्शनने पहिले 5 चेंडू सुरेख हाताला होते, मात्र शेवटचा जो चेंडू होता त्याच्यावर मात्र फुलटा चेंडू होता त्याचा पुरेपूर फायदा उठवला होता बालायाने आणि 6 धावा मिळवले होते त्या चेंडूवर। धाव संख्या धाव फलकावर 25 धावा। कहा जाता है कि आप 5 अच्छी गेंदे करते हैं खराब गेंद करते हैं तो ओवर का जो मजा है वो किरकिरा हो जाता है। 2 ओवर में 25 रन आए। गेंदबाजी के लिए जीत को बुलाया गया है, मेन फ्रॉम वडगर आल्सो जीत, दर्शन पाटिल जीत, पराग इस वक्त लॉन्ग ऑफ बाउंड्री पे हैं, पवन मिड विकेट पे हैं, काउ कॉर्नर में इस वक्त दर्शन पाटिल नजर आ रहे हैं, वैभव पाटिल इस वक्त लगभग गली पोजीशन में। इस मरतबा बहुत अच्छे से ड्राइव करते हुए छोटी बैकलीफ से काउ कॉर्नर में 1 रन के लिए हरी जोशी, 1 रन से स्कोर 26 रनों पे पहुंचा है। तीसरा ओवर चल रहा है, इसके बाद सिटी क्रिकेट का आखिरी मैच आप देखने जा रहे हैं मराठा पंजाब बनाम इस मैच की विजेता टीम के बीच में। कल ठीक 8:30 बजे पानियर और सोना देवी का मैच रहेगा। जीत इस मरतबा गेंद को आसमान में खेला है और सीधा फील्डर के हाथ में, आउट हो गए बैट्समैन हरी जोशी। हरी जोशी के लिए सीजन उतना अच्छा नहीं चल रहा है, बाला तरे आउट हुए हैं सॉरी। जीत भी एक ऐसे गेंदबाज है जिन्होंने अमदा ट्रॉफी एमएलए ट्रॉफी में 7 विकेट हासिल की थी। निश्चित बालाची जागा भरून करण्यासाठी नवीन फलंदाज येतो खेळपट्टी सचिन गायकवाड। निश्चितच मोठे फटके मारण्याची क्षमता असलेला फलंदाज खेळपट्टीवर सज्ज। जर विचार केला चांगली गोलंदाजी आतवतो मात्र तो जीत। आतापर्यंत 1 धाव खर्च केला, 2 चेंडू टाकून दिले, 1 फलंदाज मात्र निश्चित त्याने बाद करण्यामध्ये यश आलं होतं। सचिन गायकवाड जिनके सामने ना हवा काम करती है ना दवा, बहुत ही अच्छे फॉर्म में चल रहे हैं इस सीजन में। टीम के कैप्टन हरी जोशी सामना करें जीत का। राइट आर्म ओवर द विकेट, बढ़िया गेंद, स्लॉग स्वीप करने की कोशिश, बीट किया ऑफ स्टंप के बाहर। धाव संख्या जर बघितली अजून धावपळकावर स्थिरती म्हणजे 26 धावा। तिसरे षटक मार्गस्थ आहे मात्र ते जीत याच चांगली गोलंदाजी पाहायला मिळते। हरी अजून 4 चेंडू मध्ये 4 धावा जमा केले पुढल्या चेंडू हरी साठी। इस मरतबा गेंद को हवा में खेला है फील्डर, उसके नीचे एक और विकेट। निश्चित हरियाची जागा भरून करण्यासाठी नवीन फलंदाज येतोय मात्र तो सुरेश नवीन फलंदाज खेळपट्टी जर विचार केला तर चला छत्रसिंह लावून घ्यायचंय। जर विचार केला दोन्ही फलंदाज नवपट्टीवर जर बघितलं तर दोन्ही नवीन फलंदाज आहेत। यस इस वक्त 5 फॉर्च्यून रिअल्टर्स के पंचायत समिति के सदस्य मुशीर नाचन और सादात पटेल ने मातोश्री कप के लिए मुबारकबाद दी, हार्दिक शुभकामनाएं आप दोनों का स्वागत है। कल जो आरके ट्रॉफी खत्म हुई थी उसके सेकंड प्राइज को 5 फॉर्च्यून ने स्पॉन्सर किया था। जीत लगातार बहुत अच्छी गेंदबाजी कर रहे हैं, कमाल की गेंदबाजी है जीत की।
अतिशय चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. आतापर्यंत जितेने फक्त एकच धाव खर्च केले, मात्र दोन फलंदाज मात्र त्याने बाद करण्यामध्ये यश आलं जित याला. देखिए सचिन गायकवाड लगातार अच्छी बल्लेबाजी कर रहे हैं, टीम के कैप्टन है, कैप्टन लीडिंग फ्रंट अभी तक जो देखा हमने, देखना है जीत के सामने क्या करते हैं. राइट आर्म ओवर द विकेट जीत जाते हुए यॉर्क कराने की कोशिश, छोटी बैकलिफ से ड्राइव किया गेंद को लॉन्ग ऑफ बाउंड्री की तरफ, एक रन. अब रनों पे रोक लगा दिए जीत ने और कुल स्कोर है महिंद्रा का 27 रन 3 विकेटों के नुकसान पर. जर विचार केला तर पहिल्या षटकामध्ये 17 धावा जमा केल्या, त्याच्यानंतर फक्त 8 धाव खर्च केली ती मात्र दर्शनाने, मात्र अतिशय सुरेख गोलंदाजी करतो तिसऱ्या षटकामध्ये जीत. आतापर्यंत फक्त 2 धावा खर्च केल्या, 2 फलंदाज मात्र बाद करण्यामध्ये यश आले. डावखरे फलंदाज खेळपट्टीवर, मात्र सुरेश पारधी मॅन ऑफ द सिरीज रहते पहिले कप मे सामना कर रहे जीत का. बहुत खूबसूरत गेंद लहराती हुई बल खाती हुई विकेट कीपर के पास गई, पूरी तरह से छटाया था गेंद ने. ओवर समाप्त होते हुए 3 कुल स्कोर है 27, विकेटें गिरी है 3. अगले 3 ओवर में क्या होगा ये आपको बताएंगे मशहूर कमेंटेटर वॉइस ऑफ घुड़सई शशिकांत केने. थैंक यू सिद्धी बाबे सर. जर विचार केला तर 3 षटकाची समाप्ती होते, धाव संख्या जर बघितली धावलकावर 27 धावा, जर विचार केला तर हरी गेसुद्दीन आणि बाला हे बाद झाल्यानंतर सचिन आणि सुरेश हे दोन फलंदाज खेळपट्टीवर सज्ज आहेत. शत्रशन लावून घ्यायचंय संघीन, चौथं षटक घेऊन कोण येते बघायचा गोलंदाज. मला तेवढं निश्चित दर्शन येईल, मागच्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी हाताळली होती. 3 षटकाची समाप्ती, धाव संख्या धाबलकर 27 धावा. संतोष भगत नागाव यांचं इथे आगमन होते, समाजसेवक आहेत नागावगावचे. त्यांचं या मातोश्री चषक 2019 मध्ये हार्दिक स्वागत. भरपूर प्रेक्षक युट्यूबच्या माध्यमातून तसेच ट्रिपल एस लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहेत, तसेच भरपूर प्रेक्षक या स्टँड मध्ये सज्ज आहेत. कारोली के युवा नेता राजू पाटील ने मातोश्री कप को हार्दिक शुभकामनाएं दी. सुरेख असा चांगला चेंडू होता, मात्र निर्धाव जातो चेंडू. धावसंख्या अजूनही स्थिर, ती म्हणजे 27. जर महिंद्र स्पोर्ट संघा जर सामना जर जिंकायचा असेल तर निश्चितच 35-40 धावा जमा करावे लागतील, कारण इतिका स्पोर्ट संघामध्ये सुद्धा चांगले फलंदाज आपण पाहतोय. यस और गॅसुद्दीन के आउट होने के बाद रनो पे रोक लग गई है. चाबुक शॉट 6 रन. आकाश भुईर गोडसे यांच्याकडनं शुभेच्छा आलेल्या सुरेशसाठी धन्यवाद. प्रकाशजी भुईर, जर धाव संख्या जर बघितली तर धावलकावर 33 धावा, चौथं षटक मार्गस्थ आहे, मात्र ते दर्शनाचं. बहुत ही तगडा शॉट खेळला होता, छोटी गेंद थी, बहुत जल्दी पड़ लिया. और शशिकांत जब बैट्समैन को छोटी गेंद नजर आती है तो उसके आंखों की चमक बढ़ती है. हरीश पंड्या कहते हैं आपके टूथपेस्ट में नमक है या नहीं, आपके बल्ले में चमक होना चाहिए. निश्चित भावे सर, जर बघितलं तर जब पहिले चेंडू हाताळला होता तर टप्पा पडल्यानंतर बॅटच्या पट्ट्यामध्ये बरोबर चेंडूला घेतला होता, चेंडूला सीमा पार केला होता, मात्र ते सचिन याने पुन्हा सामोरा जातो तो सचिन दर्शनीच्या गोलंदाजीवर. सुरेख चेंडू ब्लॉक मध्ये टाकला चेंडू, पुन्हा निर्धाव जाते, चांगली गोलंदाजी हाताला मिळते. जर एक षटकार मारल्यानंतर पुन्हा वापसी करताना आपल्या गोलंदाजीवर. यस ब्युटिफुल बॉल यॉर्कर लेन की गिनती, जो बॉलिंग कर रहे हैं दर्शन, एक छोटी गेंद जरूर की है लेकिन बीच बीच में यॉर्कर्स का बहुत अच्छा मिश्रण. चांगला चेंडू पाहायला मिळाला होता. सुरेख असा टोला चेंडू लॉन्ग ऑफच्या आणि लॉंगांच्या मधून चेंडू सीमा पार 4 धावांसाठी. बॅट्समॅन
in this season Sachin Gaikwad. That was a half volley and firmly driven down the ground, couple of bounces, cross the boundary for four. Then vichar kela tar jara yutikaspur sangha jara samna jinkal asel suresh ani sachin gaikwad ni sthiti pavel madhe padtav lagel surekha satole chendu chendu sima par jatoy 6 dhavansathi. ये देखिए किस तरह से उस शॉट को खेला था, बहुत ही धमाकेदार शॉट. इसीलिए तो कहता हूं कि इनके सामने ना हवा काम करती है ना दवा काम करती है. अतिशय सुरेख फलंदाजी पाहायला मिळते. मात्र ती सचिन ने जी 7 चेंडूंचा सामना केला, 17 धावा वैयक्तिक जमा केल्या. संघ जर धाव संख्या जर बघितली 10 बलकावर 43 धावा. अजूनही चौथ्या षटकातील शेवटचा चेंडू सामोरा जातो तो सचिन. चांगली सुरुवात जर या षटकामध्ये विचार केला तर दोन षटकार पाहायला मिळाले होते आणि एक चौकार. पुढला चेंडू सामोरा जातो तो सचिन. सुरेख चेंडू मात्र निश्चित चांगल्या चेंडूला सलामी दिली मात्र सचिनने. मात्र स्ट्राइकला पुन्हा येईल सचिनच, कारण एक धाव मिळते एका धावाने. संघाची धाव संख्या 10 बलकावर 44 धावा 4 षटकांच्या समाप्तीनंतर. देखिए पिछला मैच जब हुआ था पिच अब सूख चुकी है और बल्लेबाजी के लिए थोड़ी साजगार हुई है. पिछला मैच हुआ था उसको देखकर ही गेम प्लान यहाँ पर किया है, क्योंकि युतिका के पास भी बहुत मजबूत बल्लेबाजी है. 4 ओवर में 44 रन, 2 ओवर में लगभग 25 या 30 रन की तरफ देखेंगे, क्योंकि सचिन गायकॉट इस वक्त काफी अच्छे टच में है. सुरेश पारदी अभी तक अपना खाता नहीं खोल पाए. निश्चित जर विचार केला तर सुरेश पारदे यांनी स्वतःचं खातं सुद्धा खोललेलं नाही, पण मात्र सचिन यांनी मात्र चांगली दमदार सुरुवात केलेली आहे. 8 चेंडूंचा सामना करून 18 धावा वैयक्तिक जमा केल्या. संघाची धावसंख्या जर बघितली तर 3-24 धावसंख्या आपण पाहतोय. 4 षटकाची समाप्ती. अजूनही 12 चेंडूंचा खेळ बाकी. किती धावा जमा करतोय बघायचं येतोय. म्हणजे महिंद्रा स्पोर्ट्स संघ स्ट्राईकला पुन्हा येतोय. मात्र तो सचिन आणि गोलंदाजासाठी कोण येतोय बघायला. नवीन गोलंदाज जीत विचार केला तर कंटिन्यू जीत आणि दर्शन गोलंदाजी हाताळतोय. मागचा षटक सुद्धा जीत याने चांगला हाताळला होता. फक्त 2 धावा खर्च केल्या होत्या आणि 2 फलंदा मात्र बाद केलं होतं. पण जरा शत्रक्षण लगेच लावून घ्यायचा, वेळ कमी आहे. निश्चित शुभेच्छा येतात मातोश्री चषकासाठी, तसेच खास करून पवनसाठी अशोक ठाकरे यांच्याकडनं धन्यवाद. सुरेखाचा चेंडू, चेंडू मात्र एका टप्प्याने सीमा पार होते 4 धावांसाठी. पंचांचा इशारा येतोय. म्हटलं तर ज्यावेळेस जीत यांनी गोलंदाजी हाताळली होती त्यावेळेस मात्र फलंदाज दुसरे होते त्या खेळपट्टीवर. मात्र ज्यावेळेस सचिन गायकवाड खेळपट्टी होते तिथून जे धावांची सुरुवात केली, चांगली धावसंख्या आतापर्यंत उभारली आपल्या धावपलकावर. 48 धावा घेसुद्दीन यांनी सुद्धा पहिल्या षटकामध्ये चांगली सुरुवात केली होती. मात्र 2 षटकामध्ये कुठेतरी त्यांना बांधून ठेवलं होतं गोलंदाजाने. पण मात्र ज्यावेळेस सचिन गायकवाड खेळपट्टीवर आल्या चौथ्या षटकापासून चांगली सुरुवात केली आहे त्यांनी. पुढला चेंडू सचिन साठी. सुरेखाचा चेंडू. निश्चित जर विचार केला सचिन गायकवाड याच्या फलंदाजीचा, जर चांगला चेंडू असेल तर निश्चित त्याची त्याला सलामी देतोय. आणि एक खराब चेंडू त्याने निश्चित सीमापार करण्याचा प्रयत्न असतो तो सचिनचा. नाहीतर आपण जर विचार केला तर भरपूर खेळाडू असे असतात का फलंदाजी करताना चांगला चेंडू असला तरी षटका मारण्याचा प्रयत्न करतात, खराब चेंडू असला तरी षटका मारण्याचा प्रयत्न असतो. पण मात्र सचिनला आपण बघितलं आतापर्यंत जोपर्यंत जोई चेंडू टाकला यॉर्करचा तो चेंडू त्याने सलामी दिली, जो खराब चेंडू होता त्या चेंडू त्याने सीमापार करण्याचा प्रयत्न केला. पुढला चेंडू सामोरे जातो डाकू फलंदाज सुरेश पारदी. सुरेख चेंडू, रिवर्सचा फटका. मात्र पवन केने तिथे चेंडूवर येते. मात्र एक धाव मिळते. आता बॅटच्या पट्ट्यामध्ये निरसा चेंडू आला नव्हता मात्र सुरेश पारदी याच्या. अस
असं वाटायचं निश्चित चेंडू सीमापार होईल की काय, पण मात्र एक धाव मिळते एका धावाने संघाची धावसंख्या धाव फलकावर 50 धावा पूर्ण करते मात्र ते महिंद्र स्पोर्ट्स संघ आपल्या या सुरेश पारदेच्या बॅटमधून जेव्हा एक धाव आली त्यावेळेस 50 धावा पूर्ण झाल्या. अजूनही अजून 9 चेंडूंचा खेळ बाकी आहे, किती धावा जमा करताय बघायचे पुढला चेंडू सामोरे जातो. मात्र तो सचिन सुरेखा साठवले चेंडू मात्र एक धाव निश्चितच मिळते एका धावाने संघ धावसंख्या धाव बलकावर 51 धावा. जित सुद्धा चौकार खाल्ल्यानंतर चांगली वापसी करतो आपल्या गोलंदाजीवर. आतापर्यंत 4 चेंडू टाकून झाले, तर विचार केला दुसरा तिसरा आणि चौथा चेंडू सुरेख चेंडू आथरला होता त्यामध्ये एक रिवर्स मारण्याचा प्रयत्न केला होता मात्र सुरेश पारदे याने मात्र बॅटच्या पट्ट्यामध्ये निसर चेंडू आला नव्हता. पुढला चेंडू सामोरे जातो तो मात्र सुरेश पारदे. सुरेख चेंडू मात्र सरळरेषेच्या आतमध्ये फुटाफटका खेळण्याचा प्रयत्न होता. निर्धाव चेंडू धावसंख्या स्थिर ती म्हणजे 51. महिंद्रा स्पोर्ट्स संघ सामना जर जिंका निश्चित 65-70 धावा जमा करायला लागतील, कारण मागच्या सामन्यामध्ये 77 धावा जमा केल्या होत्या मात्र मराठा पंजाब संघाने. पण मात्र कुठेतरी शेवटच्या षटकामध्ये चांगलं बांधून घेतलं होतं गोलंदाज याशिर्याने. सुरेख चेंडू मात्र एकदा पूर्ण होते आणि पंचांचा लेग बायचा इशारा. तर जर विचार केला तर सचिन गायकवाड याचे धाव घेण्याचा येणं होता मात्र सुरेश पारदी लेगबाजी रूपाने मात्र एक धाव मिळते एका धावाने संघाची धावसंख्या धाव बलकावर 52 धावा. 5 षटकाची समाप्ती, धावसंख्या धाव बलकावर 52. अजून शेवटचं षटक कोण घेऊन येते बघायचंय, कारण हा षटक निर्णायक असणार आहे दोन्ही संघासाठी. जर विचार केला आतापर्यंत धावसंख्या 5 षटक टाकून झाले, 52 धावा जमा झालेल्या आहेत. जर या षटकामध्ये 15 पुढे जर धावसंख्या जर जमा जर झाली तर चांगली धावसंख्या म्हणता येईल ती मात्र महिंद्रा स्पोर्ट संघाची. जर या षटकामध्ये 10 आत्मे जर धावा जर ठेवल्या तर मात्र युतिका स्पोर्ट संघासाठी कुठेतरी चांगला एक ठरू शकते. मात्र निश्चितच फिरकी गोलंदाज पवन केने येतोय गोलंदाजीवर. तर आतापर्यंत पवन याने ग्रामीण चषकामध्ये चांगली गोलंदाजी आथरलेली आहे. आता तोच पवन आपल्या गोलंदाजी मार्कवर आणि होम ग्राउंड पवन याचा निश्चित असेल. तर विचार केला तर दररोजच्या संध्याकाळच्या सत्रामध्ये पवन हा या ग्राउंडवर निश्चित प्रॅक्टिस करत असतो, पण त्याच ग्राउंडवर मात्र सचिन आणि सुरेश कुठल्या पद्धतीने समाचार घेतोय का बघायचा आहे पवन याचा. डावखुरी गोलंदाज पवन सामोरे जातो तो सुरेश. सुरेख चेंडू ब्लॉक मध्ये टाकला चेंडू होता मात्र पंचांचा लेग बायचा इशारा होता. मला वाटतं निश्चित सुरेश पारदे टप्पा पडल्यानंतर स्पिन होईल या आशेने थांबला होता. मात्र ज्या पद्धतीने पवन याने चेंडू हाताला होता फास्ट चेंडू होता यॉर्कर लाईनचा चेंडू होता मात्र निश्चित एक धाव मिळते एका धावाने संघाची धावसंख्या पुढे जाते ती म्हणजे 53 धावा 3-53. जर विचार केला तर पहिल्या षटकामध्ये ज्यावेळेला धावसंख्या आली होती त्यानंतर जी चौथ्या षटकामध्ये आली होती 17-17 म्हणजे 34 धावा त्या दोन षटकामध्ये जमा. मात्र 3 जे षटक होते अतिशय निर्णायक षटक ठरले होते मात्र युतिका स्पोर्ट संघासाठी. आणि हा शेवटचा षटक कुठल्या संघासाठी निर्णायक ठरतो बघायचंय. आणि नावाजलेला फलंदाज स्ट्राईकला येतोय सचिन गायकवाड. पवन आपल्या गोलंदाजी मार्कवर सज्ज. पुढला चेंडू पवन याचा सचिन साठी. सुरेखा साठवलेला चेंडू ताकदीचा पुरेपूर वापर केला होता मात्र चेंडू हवेमध्ये. मात्र सचिन गायकवाडला निश्चित परतावा लागेल. तर विचार केला चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. पप्प्या खारिक चांगला गोलंदाजी पाहायला मिळते पवन याच्याकडनं. याची पवन साठी शुभेच्छा आलेल्या त्या
अशोक ठाकरे यांच्याकडनं या चषकासाठी आणि खास पवनकेनीसाठी आल्या त्या. मात्र उजव्या एसटीचा चेंडू, पंचांचा व्हाईटचा इशारा, अतिरिक्त एक धाव मिळते. धाव संख्या धावबलकावर 54 धावा. पुढला चेंडू पवन याचा सामोरे जातो तो मात्र सुरेश पारधी. एक चेंडू मात्र एक धाव मिळते. तोपर्यंत दर्शन चेंडू घेतो एका टप्प्याने. मात्र ज्या षटकामध्ये हारामारी करायची होती मात्र महिंद्र स्पोर्ट्स संघाला कुठेतरी मात्र पवन याने त्यांना बांधून घेतलेलं आहे. धाव संख्या जर बघितली, धाव फलकावर 55 धावा. अजूनही काही चेंडू शेष सामोरे जातो तो पप्प्या खारिक. पंचावन्न धावा धावबलकावर. क्षेत्रशामध्ये बदल करताना कारण स्ट्राईकला देतो मात्र तो पप्प्या खारिक. पुढला चेंडू पवन याचा सुरेखा साठवले. चेंडू दरम्यान एकदा पूर्ण होते. दुसरे धावेचा प्रयत्न सहजरित्या. ज्या ठिकाणी एक धाव होती त्या ठिकाणी मात्र दोन धाव मिळतात. या दोन धावाने सांगायची धाव संख्या धावबलकावर 57 धावा. पण मात्र ज्या फटक्याची अपेक्षा महिंद्र स्पोर्ट संघाला ते फटके मात्र पाहायला मिळत नाही. कारण एखादा मोठा फटका आवश्यक आहे महिंद्र स्पोर्ट संघासाठी. धावसंख्या जर बघितली तर 57 धावा. पुढला चेंडू पवन याचा सुरेख चेंडू ब्लॉक मध्ये टाकलेला चेंडू. धावसंख्या धावबलका पुरेसर असते म्हणजे 58. मी मगाशी म्हटलं होतं कारण हा होम ग्राउंड आहे पवनसाठी आणि निश्चित ज्या ग्राउंडचा पुरेपूर फायदा उठवताना पवनला पाहतो आपण. चांगलाच आतापर्यंत चेंडू टाकू. एक चेंडू वाईट जरी हाताला असला तरी आतापर्यंत फक्त 6 धावा खर्च केलेल्या आहेत. आणि शेवटचा चेंडू असेल हा निर्णायक चेंडू असेल दोन्ही संघासाठी. जर मोठा फटका महिंद्र स्पोर्ट संघासाठी निर्णायक ठरेल आणि एखादा निर्धाव चेंडू युतिका स्पोर्ट संघ. मात्र फुलटा चेंडू होता मात्र पुरेपूर फायदा उठवता आला नाही. पंचांचा इशारा येतोय चौकार. या 4 धावाने संघ धाव संख्या आपण पाहतात मातोश्री चषक 2019. आणि आपण या मातोश्री चषकामध्ये आपण जो टॉस बॉक्स जो पाहतो स्वर्गीय येशुबाई शंकर पाटील, तसेच आपण जे स्टँड पाहतो स्वर्गीय योगिता पंढरीनाथ पाटील स्टँड, तसेच स्वर्गीय अशोक काका पाटील स्टँड, आपण जो तिसरा स्टँड पाहतो स्वर्गीय प्रकाश बबल्या पाटील स्टँड, आणि जो चौथा आपण जो स्टँड पाहतो जिथे प्रेक्षक आनंद घेतात मॅचचा स्वर्गीय विनायक सुंदर पाटील स्टँड, तसेच स्वर्गीय सुदाम दामू पाटील स्टँड, या आपण स्टँड पाहतो तिथून सर्व प्रेक्षक मॅचचा आनंद घेतात. जर विचार केला 6 षटकाची समाप्ती धावसंख्या जर बघितली धाव फलकावर 62 धावा 63 धावांचा एक आव्हान ठेवते मात्र युतिका स्पोर्ट सोनाऱ्या संघासमोर. जर विचार केला तर चांगली धावसंख्या आहे. 36 चेंडू 63 धावा जमा करायचे आहेत. क्षेत्रक्षण लावून घ्यायचा फलंदाज पाठवायचे आहेत. अजून आपल्याला सामना खेळवायचा आहे. सोनाले संघ युतिका स्पोर्ट सोनाले संघ आपल्याला विनंती असेल आपण सलामीची जोडी पाठवायची आहे. आणि महिंद्र स्पोर्ट संघ आपण लगेच क्षेत्रक्षण लावून घ्यायचं आणि प्रॅक्टिस चेंडू टाकायचा नाही याची नोंद घ्यायची. महिंद्र स्पोर्ट संघाला विनंती असेल प्रॅक्टिस चेंडू टाकू नका नाहीतर पॅनल्टीला सामोरे जावं लागेल कारण लाईव्ह आपण चालू याची नोंद घ्यायची. कुठल्याही संघाने प्रॅक्टिस चेंडू इथे टाकलेला नाहीतर आपल्याला पॅनल्टीला सामोरे जावं लागेल. याच्यानंतर होणारा सामना मराठा पंजाब योगेश भोईर फॅन टीम आणि या दोन संघामध्ये जे संघ विजय होतील महिंद्र स्पोर्ट आणि युतिका स्पोर्ट या दोन संघामध्ये संघ त्या संघाशी लढा देईल. आज शेवटचा सामना असणार आहे दुसऱ्या फेरीतील. देखिए अभी तक युतिका स्पोर्ट और महिंद्रा स्पोर्ट्स के बीच में इस सीजन में एक मैच हुआ था जहां पे युतिका ने शिकस्त दी थी आरके ट्रॉफी में
महिंद्रा स्पोर्ट्स को। देखना है कि हिसाब किताब पूरा होता है या युति का लगातार दूसरी मर्तबा शिकस्त देती। मातोश्री कप में आप सभी का हार्दिक स्वागत है। शाम बहुत सुहानी है। दोनों ओपनर्स बीच मैदान पे लिटिल मास्टर अजय भोईर, जिन्होंने आरके ट्रॉफी में 39 नट आउट के एक बहुत बढ़िया भारी खेली थी, और वैभव पाटिल So back to cricket now. Welcome all of you and good evening. You are watching Bhiwandi Cricket ki anmol ghadi. You are watching Chavindra Cup Matoshri. So two openers on the middle, Vaibhav Patil and Ajay Bhair, is going to be Gyasuddin Sheikh, who done an outstanding job so far in BC4 format city cricket. Bowl excellent, batted excellent. Mahindra Sport ranking on number 3 with Maratha Punjab and Balaji Sport. RD ranking on number 2. Dinesh ranking on number 1. Pioneer with 2 semi-final ranking on number 4. Then lot of team, they are qualified for semi-final. So everybody ready now is going to be Gyasuddin Sheikh. Facing him batsman Vaibhav Patil. Gully point cover. First ball cuts the ass ball beautifully past the point boundary for 4. Control is stroke indeed. Superb bit of timing. Slightly width given by Gyasuddin Sheikh and cuts the ass ball for 4. So Vaibhav Patil love to play this type of stroke. Very strong offside player, off the mark with boundary, 4-4 now wicket. Gyasuddin. Post to Vaibhav, this time try, edging, pass the gully for 4. There's a misfield from the fielder, misjudging there, and finally ball is racing. Sagar is there, all the way to the boundary for 4. 2 boundaries so far in 2 balls. This is the positive reply from Navnath and Bharat Patil fam team. Yutika Sport, 8 without loss. Chasing a target of 63, the asking run rate is 10.50. Gyasuddin Sheikh. Facing him, Vaibhav Patil. Two welcome boundaries so far. This time top edge and could be out, yes. Finally Gyasuddin Sheikh claimed the wicket of Vaibhav Patil. Excellent bowling. Try to pull it. That was a rising delivery. Top edge. No mistake made by wicket keeper. First wicket has fallen now. Vaibhav Patil is out for yet. New batsman in Suraj Kene. Suraj Kene is the new batsman in. His score is 8 for the loss of 1 wicket. Now Gyasuddin adjustment in the field. Another fielder. Yes, sensible there, because 6 fielder on the offside. Finally they remove the 1 fielder. Swapnil Shillar from Fundas, all the best for Pawan Kene. Gyasuddin
Yasuddin Sheikh. Right arm over the wicket. Goes to Ajay Boyer. First as ball. First bounce through the long on boundary for four. Typical little master stroke. Dramatic over going on, three boundaries, one wicket, 12 for the loss of one wicket. But Yutika right with the run rate, above with the run rate, 10.50 the asking run rate, Yasuddin. Ball this time beauty, two-minded stroke played by Ajay Bhuir. Last match, Maratha Punjab meet winner of this game. Here goes Yasuddin Sheikh. Ball this time try to York. Tucking on the onside with the short back leaf. Fine delivery. Swinging Yorker, faster one from Yasuddin Sheikh. That marks end of the first over. His score is 13 for the loss of one wicket. एक ओवर की समाप्ति 13 रन एक विकेट कमाने के बाद बचे हुए पांच ओवर में 50 रन चाहिए जो आस्किंग रन रेट है वो 10.00 का है हालांकि तीन चौके लगने के बाद सिर्फ 13 रन दिए एक विकेट लिया इस सीजन में महिंद्रा के लिए सचिन गायकवाड सुरेश भारदी और गैसुद्दीन शेख ये तीन ऐसे नाम है जो अपना 100% दे रहे हैं गेंदबाजी में सुरेश भारदी को बुलाया गया है सामना करेंगे अजय भुईर तीन खिलाड़ी सर्कल के बाहर हैं समय में कॉपरेट करना है महेंद्र स्पोर्ट सुरेश पारदी लेफ्ट आर्म ओवर द विकेट जाते हुए इस बार दबा बहुत ही खूबसूरत शॉट खींच के मारा शॉट ऑफ लेन गेंद को स्क्वायर लेग पर 6 रन ये दोनों का कद छोटा है लेकिन दोनों लिटिल मास्टर है उनकी हाइट नहीं लेकिन शॉट बहुत दूर मारते हैं स्कोर 19 और कौन कहता कद से शॉट्स के ले जाते हैं वरना सचिन तेंदुलकर इतने कम कद में सारी दुनिया की गेंदबाजों को फतह नहीं करते क्रिकेट वैसे भी क्लास का रहता है अगर ऐसा नहीं होता तो फिर WWF के तमाम खिलाड़ी क्रिकेट में रहते हैं पारदी इस मरतबा आगे रखा था बल्ले के टो से गेंद टकराई एक रन बनता हुआ 20 रन पिछले सीजन में युति का स्पोर्ट नंबर 3 पे रैंक कर रही थी आखिरी बीइंडियन जो ट्रॉफी हुई थी 2018 में उसको युतिका ने ही जीता था लेफ्ट आर्म राउंड विकेट जाते हुए ओ बढ़िया गेंद दोरे मन से खेलना चाहता वहां पे सूरज केने ने सूरज केने बल्ले से बहुत ज्यादा स्ट्रगल कर रहे हैं पिछले सीजन में 4 मर्तबा के मैन ऑफ द सीरीज रहे थे सूरज केने लेफ्ट आर्म राउंड विकेट जाते हुए सुरेश पारदी इस मरतबा स्विच हिट करने की कोशिश फिर कामयाब नहीं फिर डॉट गेंद दो अच्छी गेंदें कर चुके हैं सुरेश पारदी अब तक 7 रन दिए 20 रन है स्कोर लक्ष्य है 63 रनों का
इस मरतबा घूम के मारा है, गेंद जा रही है मैदान के बाहर, 6 रन। रोमांचक मुकाबला रहा, देखना है कि यहाँ पर 26 रन है और महेंद्र स्पोर्ट्स को विकेटों की जरूरत है। आधे रास्ते की तरफ बढ़ती हुई ओवर नंबर 2 चल रहा है, अच्छी शुरुआत हम कहेंगे, विकेट जरूर एक गिरा है। निकल के मारा है गेंद को, हेलीकॉप्टर स्ट्रोक, 6 रन। बहुत बढ़िया कोशिश गैसुद्दीन की उछल कर। सूरज केनी जिस खेल के लिए मशहूर है उसी तरह का खेल खेलते हुए 2 ओवर में 32 आए हैं और 4 ओवर में 31 चाहिए। अब कठिनाइयां बढ़ती हुई महिंद्रा स्पोर्ट्स की, देखिए इस सीजन में कहीं ना कहीं अब गैसुद्दीन शेख को निकाल देते हैं तो महिंद्रा की जो गेंदबाजी है वो थोड़ी कमजोर लगी। निश्चित जर 22 रन बघितलं तर 2 षटकात 37 रन धाव संख्या जर बघितली धावलकावर 32 धावत चांगली धाव संख्या म्हणता येईल। जर वैभव आउट झाल्यानंतर चांगली धाव संख्या आहे, अजय हा एक षटकार आणि एक चौकार खेळतो, सुरेश हा 2 षटकाराने खेळतोय। धाव संख्या धावलकावर 32 धावा। नवीन गोळ देतोय गोळंदाजीसाठी मंगेश। मंगेश जो ऑफ ब्रेक लेग ब्रेक लेग कटर ऑफ कटर सभी तरह का मिश्रण करते हैं, उनको अब गेंदबाजी दी गई है। नाराज है गैसुद्दीन शेख, 20 रन दे डाले वहां पर सुरेश पारदी ने। चौथा इवेंट हो रहा है, अगर गेंदबाजी को हम देखें तो गैसुद्दीन शेख को हम निकाल देते हैं तो फिर गेंदबाजी बहुत कमजोर रही है। बल्लेबाज हमेशा अच्छी बल्लेबाजी कर रहे महिंद्रा स्पोर्ट्स के। मंगेश का सामना करेंगे अजय भुईर। इस मरतबा बहुत ही खूबसूरती के साथ डेलिकेट लेट कट गेंद स्क्वायरी थर्मेन पर, 4 रन, कमाल का शॉट। कठिनाइयां बढ़ती भी 36 पे पहुंचा स्कोर, बहुत खूबसूरत शॉट, क्रिकेट की जो खूबसूरती है। मंगेश अजय के लिए, इस मरतबा टॉपेज लगा है लेकिन गेंद पहले ही टिप्पा खा रही है, 1 रन बनाया, दूसरे की कॉल, दोनों खिलाड़ी एक दूसरे से टकरा गए वहां पर और शायद बैट्समैन भी रन आउट हुए हैं। थोड़ा सा खेल रुका हुआ है क्योंकि दोनों खिलाड़ी रन लेते हुए टकरा गए थे। आउट होके देखना है कौन से बैट्समैन वापस आते हैं। यस, क्योंकि जब टक्कर हो गई थी बेल्स गिराए गए थे, सूरज के ने उस साइड गिर गए थे इसलिए वो आउट होके जा रहे हैं, लेकिन अच्छी बल्लेबाजी करने के बाद आउट हुए।
स्कोर है 37 रन एक विकेट गंवाने के बाद। लगता है उनके चेहरे पे चोट लग गई है। अजीब वीर देखना है, बल्लेबाजी नहीं कर पाएंगे। नए बैट्समैन दर्शन पाटिल बल्लेबाजी को जा रहे हैं। अजीब वीर अब वहां पे मौजूद है। स्कोर है 37 रन दो विकेटों के नुकसान पे, 37 फॉर द लॉस ऑफ टू विकेट्स। नए बैट्समैन दर्शन पाटिल बल्लेबाजी को आए, सामना कर रहे हैं मंगेश का। 26 रन और चाहिए युतिका को मैच जीतने के लिए। बॉलिंग अभी तक उतनी अच्छी नहीं हुई है। आते ही दर्शन ने बल्ला घुमाया, अपील कोर्ट बिहाइंड किया, आउट। सैतीस रन तीन विकेटों के नुकसान पे नए बैट्समैन सोमनाथ पाटिल जा रहे हैं बल्लेबाजी को। बाहुबली बैट्समैन सिटी क्रिकेट में पहली गेंद खेलने के लिए तैयार होते हुए सोमनाथ पाटिल। पिछले साल रोटरी क्लब में उन्होंने बहुत बढ़िया बारी खेली थी, रोटरी प्रेसिडेंट कप में भादवड़ में। अच्छे स्ट्राइकर हैं, तगड़ी शॉट खेलते हैं। आते ही बल्ला घुमा दिया, वाइट का इशारा अंपायर का। एक रन से स्कोर 38 पे पहुंचा है। मंगेश कैसुद्दीन शेख अभी भी फाइट बैक कर रहे हैं, जाकर कुछ कहा है उन्होंने अपने गेंदबाज से। 38 रन हुए। मंगेश सोमनाथ को बल्ले के अंदर लगी है, एक रन बनाए दूसरी की कोशिश लेकिन मना किया वहां पर। एक रन से स्कोर आगे बढ़ता हुआ 39 रनों पे पहुंचा है। आज का आखिरी मुकाबला योगेश भोईर फैम टीम मराठा पंजाब और इस मैच की विजेता टीम। इस मरतबा लिफ्ट कर दिया है, सजनी चली साजन के घर, 6 रन। अब धीरे धीरे जीत की तरफ अग्रसर होती हुई 45 रन हुए। कमाल की बल्लेबाजी कर रहे हैं लिटिल मास्टर, 23 पे हैं अजीब वीर, अच्छे टच में। इस मरतबा चॉप कर दिया है गेंद को खाली क्षेत्र में,
एक रन बनाए, दूसरे की कॉल है और बहुत तेज कदमों से भागते हुए दो रन पूरे। कुल मिलाकर तीन ओवर की समाप्ति पे 47 रन बने। यहां से केवल 18 गेंदों में 16 रन चाहिए और ऐसे लग रहा है कि लगातार इस सीजन में दूसरी मर्तबा युति का शिकस्त देने की तैयारी। हालांकि मैच खत्म नहीं हुआ है, भविष्यवाणियां सही नहीं होती है, पड़ला भारी है युति का देखना है। कमेंट्री के पड़ले को भारी करने के लिए शशिकांत। थैंक यू सिद्धि बाबे सर। अजून 18 चेंडू आणि 16 धावांची आवश्यकता असेल युतिका स्पोर्ट सोनाले संघाला। जर विचार केला तर राजे भूर चांगली फलंदाजी करतो आपल्या संघासाठी। आतापर्यंत जर विचार केला तर 25 या धावसंख्येवर खेळतो अजय आणि सोमनाथ आपला एका धावाने स्वतःच खातं खोललेलं आहे। नेम गोलंदाज येतोय गोलंदाजीवर कलीम। निश्चित युतिका स्पोर्ट्स सोनाले संघासाठी शुभेच्छा येतात मुकेश याच्याकडनं, खास पवन केनेसाठी शुभेच्छा आल्या मुकेश केनेकडनं, धन्यवाद। सूर्यकासा चेंड
मित्र एक धाव मिळते पंचांचा लेग बायचा इशारा येतोय. धाव संख्या पुढे जाते ती म्हणजे 61. किती दोन धावांची आवश्यकता असेल. मराठा पंजाब संघाचा संघाने आपण टॉस बॉक्स मध्ये सज्ज राहायचंय. सुरेख असा टोलला चेंडू, चेंडू सीमा बार आणि विजय फटका सुनीलच्या बॅट मधून. जिंकलेल्या संघाचे अभिनंदन, हरलेल्या संघाचे कौतुक. चला युतिक स्फोट सोनल्या संघाने सुद्धा संघाने सज्ज राहायचंय. आणि या सामन्याचं मेन ऑफ द मॅच अजय भोईर आणि यायचं आहे स्टेजवर. नाबाद सदोतीस धावांची एक चांगल्याशी फलंदाजी केली अजय भोईर यांनी यायचंय. आणि नागावगावचे संतोष भगत साहेब यांच्या हस्ते त्यांना मेन ऑफ द मॅच देण्यात येते. अजय भोईर यांनी यायचंय. नाबाद